स्वागत आहे तुमचं निशा कुकिंग रेसिपी या चॅनलवर। आज मी जी रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे भोपळ्याचे धोंडस। आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे तांदळाचा रवा, भोपळ्याचा कीस, गूळ, ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे, सुक्या खोबऱ्याचे छोटे तुकडे, पिठी साखर, मीठ, वेलची पावडर। प्रथम आदल्या दिवशी तांदूळ धुवून फडक्यावर वाळवून घेतले, कढईमध्ये ते भाजून घेतले आणि मिक्सरवर त्याचा बारीक रवा करून घेतला। पॅन गरम करत ठेवला। मी भोपळा किसून त्यात जिरे, साखर घालून सारण करून ठेवलेलं ते पॅनमध्ये घातलं। किसाच्या प्रमाणात तांदळाचा रवा घातला, किसलेलं ओलं खोबरं पाणी घालून मिक्सरला लावून घेतलं। बारीक केलेलं ओलं खोबरं गाळणीवर गाळून घेतलं। सुक्या खोबऱ्याचे छोटे तुकडे, ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे, वेलची पावडर, खोबऱ्याचा रस त्यात घातला। चांगलं मिक्स करून ढवळत राहिले। त्याच पॅनमध्ये सारण प्लेन करून घेतलं। सुकवलेला जो गोबर पेटवून तव्यावर घातला, त्यावर सारण पॅन ठेवला। मी केळीची जी पानं होती ती छोटे छोटे त्याचे तुकडे करून पॅनवर ठेवले। प्लेट ठेवली तरी चालेल। त्यावर सुकवलेला गोबर जाळ पेटवायला। मी केलेला जाळ थोडासा जास्त झाला, त्यामुळे ते धोंडस करपलं। मलाही ते करपलेलं धोंडस आवडतं, चवीलाही छान लागतं, पौष्टिकही आहे। तुम्ही ही रेसिपी करून पहा। गोबरचा जाळ नाही केला तरी चालेल। तव्यावर मीठ घालून पॅन किंवा कढई ठेवली तरी चालेल। भांडं मात्र थंड झाल्यावर ते उलट करून थोडंसं भाजून ठेव। तयार केलेलं धोंडस पॅन उलटा करून थाळीत काढून घेतला, त्याचे 4 तुकडे केले आणि सर्व केले। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका।